हॅलो फ्रेंड्स, आज बाईट्स विथ प्रणूमध्ये ढोबळी मिरचीची अगदी मस्त अशी सुकट टाकून भाजी बनवणार आहोत। त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे छान छान ढोबळ्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत। त्यानंतर आपण इथे ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आहे। इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बारीक चिरून घेतल्या 4 ढोबळी मिरच्या। आपण कांदा घेतलेला आहे, या ठिकाणी आपण बारीक चिरलेला एक आणि अर्धा टोमॅटो घेतलाय बारीक चिरलेला। आता इथे आपण सुकट घेतलेले आहे, अर्धी छोटी वाटी सुकट आपण इथे घेतलेली आहे। तुम्ही याला जवळा बोलू शकता, काही लोक याला कोलिम सुद्धा बोलतात। आता सगळ्यात पहिल्यांदा ही सुकट आपल्याला भाजून घ्यायचे। एक पॅन घेतलाय, पॅन वरती ही सुकट टाकायचे आणि साधारणतः 2-3 मिनिटं अगदी छान अशी बारीक गॅसवरती सुकट भाजून घ्यायची आणि त्यानंतर ही सुकट आपण धुणार आहोत। अशा पद्धतीने ही भाजी बनवताना आधी सुकट भाजून घेतली आणि मग नंतर धुवून ती भाजीमध्ये टाकली ना की भाजी अगदी अप्रतिम लागते, वेगळीच चव येते भाजीला। इथे सुकट मस्त अशी भाजलेली आहे। यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकूयात आणि 2-3 वेळा पाणी टाकून सुकट स्वच्छ अशी धुवून घेऊयात। सुकट भाजायला घ्यायच्या आधी ती व्यवस्थित निवडून घ्यायची, कधी कधी त्याच्यामध्ये खडे वगैरे असतात। अशा पद्धतीने इथे आपण स्वच्छ अशी सुकट धुवून घेतलेली आहे। आता हे सुकट थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि भाजी करून घेऊयात। भाजी बनवण्यासाठी एका पॅन मध्ये साधारणतः 3 ते 4 चमचे इतकं तेल आपण टाकलेलं आहे। तेल मस्त गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे। एक कांदा आपण इथे घेतलाय बारीक चिरलेला। ही भाजी करताना कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचं। त्याचे मोठे पीस दाताखाली आले की भाजी खाताना मजा नाही येत। त्यानंतर कांदा हलकासा आपण परतून घेतला की त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे। कांदा टोमॅटो अगदी छान असा परतला गेलेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता। आता यामध्ये आपल्याला साधारणतः 2 चमचे इतका कांदा लसूण मसाला टाकायचा आहे। 1 चमचाभर लाल तिखट टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकले, पाव चमचा गरम मसाला आपण या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली ढोबळी यामध्ये आपण टाकून घेऊयात। ढोबळी मिरची चिरताना आपण त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत। बियांसकटची ढोबळी याच्यामध्ये टाकले ना की जास्त चव येत नाही, थोड्याशा बिया काढून घ्यायच्या आणि त्यानंतर इथे सुकट आपण मस्त अशी भाजून धुवून घेतली ती यामध्ये टाकूयात। तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर हा सुकटीचा पार्ट कट करून तुम्ही बाकी ढोबळीची भाजी आहे तशी बनवू शकता। यानंतर यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात। एकदा व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे। आता वाफेवरतीच ही भाजी आपल्याला शिजवून द्यायची आहे। अगदी बारीक गॅस करायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजवून द्यायची आहे 4-5 मिनिटांसाठी। 3-4 मिनिटं झाले की एकदा झाकण काढून अशा पद्धतीने भाजी हलवून बघायची। अजिबातच तिच्याकडे लक्ष नाही दिलं तर भाजी करपून जाऊ शकते। मध्ये मध्ये झाकण काढून भाजी चेक करत राहायची। पुन्हा आता यावरती आपण झाकण ठेवूयात, 2 मिनिटांसाठी भाजी परत वाफवून घेऊयात। भाजीला अगदी किंचितसा ओलसरपणा येण्यासाठी आपण यावरती पाण्याचा हापका मारणार आहोत। खूप पाणी भाजीवरती टाकायचं नाही, हातामध्येच असं थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते भाजीवरती टाकायचं आहे, इथे तुम्ही पाहू शकता। म्हणजे काय होतं, भाजी जेव्हा आपण खातो भाकरीसोबत वगैरे तेव्हा ती भाजी कोरडी लागत नाही आणि मेन म्हणजे ना भाजी चिटकत सुद्धा नाही। झाकण ठेवून आता ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत। इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी ढोबळीची भाजी आपली तयार आहे सुकट घालून। ढोबळी सुद्धा व्यवस्थित शिजली का हे चेक करायचं। गॅस बंद करून ही भाजी आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात। खूप सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवली आहे। तांदळाच्या भाकरीसोबत तर ही भाजी खायला अगदी अप्रतिम लागते। तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल ना तर डेफिनेटली एकदा ही रेसिपी घरी ट्राय करून पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी रहा।